नमस्कार मंडळी. असू दे, आपण गावात गेलो होता. आता नीट चला, लवकरात लवकर जॉईन व्हा. कसं बघ झालंय 2-4 दिवसात माझा कलर. प्रशांत दादा नमस्कार. हॅलो संकेत दादा. चला, मी तुम्हाला कोकण दाखवते, आमच्या गावाकडचा परिसर दाखवते. पटकन बघून घ्या. ओ आता मी इलय आंबे बघूक. बुगिया पडले होत्या. ही कलमाची झाडं आहेत आमची. हे बघा, माकडांनी असे करून आंबे टाकलेले आहेत. काय सांगतलं. नमस्कार कोकणची मालवण. आम्ही असं कुडाळची. चल ना, नेटवर्क ना. लाईव्ह गोल गोल फिरते पण. अरे मंडळी, लाईव्ह गोल गोल फिरते कारण इथं नेटवर्कच नाही. प्रॉब्लेम आहे हा. इथं आमचं बघितलं, हे बघा, हिने आम्हाला बघितलं ना तर आमची पाठ धरणार. माकडांनी तुमचं काम सोपं करून एकाच ठिकाणी थांब, नेटवर्क मिळेल. ओके. सावली थांबा बरं. चला तिथं बसूया थोडा वेळ. या. गाय बांधल्या नाही आहे का पप्पानी? बोला मंडळी. तिकडे बघा डोंगर आहे, तो दिसतोय ना, तो डोंगर. आणि हा दिसतोय ना, हा तो मोठं खडक आहे. खडक खूप मोठं आहे. बोला मंडळी. मंडळी बोला की, मंडळी बोला की. असं हवेशीर बसायला भारी वाटते. नेटवर्क नाही मिळणार सर. कर्माची दशा असा. इथं आता वेळ असा तर मका नेटवर्क नाही. तिकडे वेळ होतो नाही, तिकडे नेटवर्क होता पण वेळ नाही. मिश्री देवी देवी. हॅलो मिश्री देवी. नेटवर्क आहे इथं. पटपट कमेंट करा मंडळी. हा बघा पाठचा नजारा. आता इकडे पावसात सगळं हिरवगार होऊन जाईल बघा, तेव्हा पण दाखवेल इथला नजारा मी तुम्हाला.
शेतात जाऊन बसायची मजा काय वेगळीच आहे. आणि आम्ही तिथं जे पाठीमागे ते झाड दिसते ना हे मोठं, त्याच्या खाली ना आम्ही ना चिकन वगैरे बनवून जेवायचो. म्हणजे संध्याकाळचं चिकन आणायचं, इथं बनवायचं. आमचे मामा आहेत ते बनवतात आणि आम्ही मग खातो मस्तपैकी. थंडगार हवेत कोकणचा वारा आणि तुझ्या गप्पांची मजा वेगळीच. थँक्यू प्रेम. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. आमचे मिस्टर इकडे बसले ते बघा. इकडे ना एक मसाल्याची गिरण आहे. मसाल्याची गिरण असं मस्तपैकी पाठीमागे त्या साईडला. तर त्या मसाल्यांचा वास ना इथपर्यंत येता. खूप भारी वास येता. टॉमी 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 खोले इकडे पटकन, इकडे पटकन, नाही तर फटके खातलच. आमचा टॉमीच होतो तो, जो एका शब्दावर यायचो. वासानेच पोट भरणार वाटतं. खूप वास येतोय ह्याचा, होय ना? मसाल्याचा खूप वास येतोय. शेतावरच्या जेवणाची मजाच वेगळी. झाडाखाली बसून खाल्लेलं प्रत्येक घास आठवणीत बनतो. येस, तेच ना, त्या झाडाखाली बसून आम्ही जेवायचो. मयुरी आली गावी. येस दादा. स्माइल राक्या. नमस्कार राकेश दादा, राक्या दादा. लाईक डन, थँक्यू. गावा केलंय मिया. प्रेम बोलतात टॉमी पण आला सोबत लाईव्हवर. आता लाईव्हची सिक्युरिटी फुल टाईट. येस. अजून एक टॉमी होता, त्याचा व्हिडिओ मी शेअर करेल, त्याच्या आठवणी. तर तोही खूप भारी असा होता. म्हणजे मी जाईन ना शेतात आली ना सुट्टीवरून की इकडे यायचा. खूप मस्त होता. हा एवढा नाही, त्याला तो खूप वेळा लावलेला त्याने. आणि तो ऑगस्ट जुलैच्या टायमिंगला डेथ झाली त्याची. अचानक काहीतरी झालं त्याला. म्हणजे रात्रभर बरा होता आणि सकाळी बघते तो नव्हता. तो वाईट वाटलं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ राक्या दादा. ताई योगेश दादा बोलते. मग मयुरी वगैरे हे कशाला अकाउंट काढलेस दादा? तुझं होतं ना दादा. म्हणजे कमेंट करा सगळ्यांनी. ते काय आहे? घार की तिथं कशात पडली? ताई बायकोच्या मोबाईलवरून बोलत आहे. तुला सांगायचं राहिलं, लग्न केलं. ओके. 2-4 दिवसातच लग्न? तिथे का अंडी घालत होती की काय? स्माइली भावा नमस्कार. स्माइली भावा. हे बघा आमचा निसर्ग, आमचं कोकण बघा. कोकण, आमचं कोकण बघा.
योगेश कदम ना दादा. येस, आज निसर्गात. येस, आज निसर्गाच्या सानिध्यात बसला असो आम्ही. ताई ऑफिस मधलीच मुलगी, तिच्याशीच लग्न केलं. ओके, कॉंग्रॅच्युलेशन दादा. टॉमी, चला आता सगळे आपला एक भन्नाट किस्सा सांगा ज्यावर अजूनही घरचे टोमणे मारतात. येस, सांगू शकता तुम्ही, मस्तपैकी सांगा. स्वर्गात बसल्याची फिलिंग येत असेल नाही? येस चिन्मय, खूप भारी वाटते यार. म्हणजे एकदा दोनदा जरा जरा पाऊस लागून गेल्यामुळे थोडीशी हिरवळ आहे. आणि समोर डोंगर आहे, हा दिसतोय तो, हा हा डोंगर आहे. आणि ही इथं शेती ही शेती आहे आमची. म्हणजे एकाच जागी नाही आहे, त्या साईडला त्या हे झाड दिसते ना, हे आंब्याचं, केशरी आंब्याचं झाड आहे, त्याच्या पाठीमागे पण आहे. आणि इथं शेती करतो आम्ही. तो नाही, टॉमी असतो ना, तर एवढ्या सेल्फीसाठी इलो असतो तो. आमचा टॉमी असतो ना, तर एवढ्यात इथं येऊन उभं राहिलो असतो असं. तो आपला ओळखणार नाही जास्त, तो डॅम्बिसा. हा टॉपिक ऐकून काही लोक टायपिंग करून डिलीट करत असतील. हा कदाचित. साड्यावर फिरू किलं. हा, सड्यावर शेतात. आम्ही ह्या शेतात कोळाम म्हणतो, कोळाम. घराच्या पाठकडे आमचं घर तिकडे सांग दाखवते ते बघ, तिथं घर असं. इथं घर आहे, ही पोल्ट्री आहे. आणि चहा वगैरे पिलो. चहा वगैरे पिलो आणि म्हटलं जाऊन येऊया जरा मस्तपैकी, बसूया. 4 दिवस मुंबईच्या गर्दीत रवलो. म्हटलं आता जरा चहा पिऊन मस्तपैकी बसूया. हा टॉमी कोणाचा आहे मग? आमचाच आहे, पण आम्हाला ओळखत नाही तो. गाय पण आहे आमची तिथं, ही बघ गाय. हे बघ, हाय श्रेया. श्री स्वामी समर्थ. स्माइल दादा म्हणतोय. सांगा मंडळी तुमच्याकडचे काही किस्से असतील तर. मयुरी म्हणते आंबे किती खाल्ले. योगेश दादा म्हणते आंबे खाल्ले, सकाळपासून आंबेच खाल्ले, मी जेवलीच नाही आहे. मिस्टर पण नाही जेवले, ते तर पहिली तर झोप घेतली त्यांनी तर पहिली झोप घेतली. मला दाखवते आमच्या टॉम्या. त्याचे ना सशासारखी कान आहेत. हाय टॉमी. टॉमी बघ, त्याला मी बोलते इकडे तर तोंड तिकडे करू नये. टॉमी, टॉमी, हे बघ तुझा भाऊ. काय तू डॅम्बिस आहेस. माझ्या फेसबुकची आय डी आहे माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन बघू शकता. मी पण गावीच आलो आहे. सकाळी थंड हवा आणि चुलीवरचा चहा मिसिंग होता. वाव. आता रात्री गप्पा, शेत आणि जुन्या आठवणींची मैफल रंगणार. येस, वाव, खूप मस्त वाटतं यार गावी. आता इथं ना समोरच केशर आंबा आहे. मामाने सगळेच आंबे काढूक नाही तो, खै ठेवल्या नाही आहेत. खुशी जाग्या झाला. 19च मिनिटं झाली आहेत. काय नाही होती, पण 19च मिनिटं झाली आहेत. गावाला आलास का दादा? वा वा, मस्त मस्त.
रे पोरा योगू येते सगळी. मग त्यांची एक रील बनवची असा, डुक्कर पळालो रे. टॉमी कसलो धावत गेलो, कोणाक बघितले? सशाक खया त्याचं लक्ष बघा किती भारी. लहानपणी घरातून पळून जातो म्हणत बाहेर पडलो आणि 10 मिनिटांनी भूक लागली म्हणून म्हणून परत आलो. हे तर सांगा कोणी कोणी केलंय? ये बताने में दम लगता है भाई, कहाँ दम है किसी के? किसकी बाजू में है दम? ते चिकू खातले आहेत, चिक्कू खातले आहेत म्हणते. पण ते असे तरी पण नाही पिकले तरी खातलेच आहेत. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. काय बघता म्हणतो ती, काय दोघा करतो थंयसर बसात. टॉपिक पण मीच सांगतोय, किस्से पण मीच सांगतोय. काय प्रीती आहे, तू कधी व्हायरल होणार की आम्हीच फुल एंटरटेनमेंट देत राहायचं? नाही, माझं एंटरटेनमेंट मी स्वतः तयार करते भावा. तू किस्से नको सांगू. आम्ही किस्से, लोकांना आपले किस्से सांगण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. लोकांना बघण्यात इंटरेस्ट आहे. इथलं नेचर, हा सुप्रिया दिदीचं झालं रे बाबा. सुप्रिया दिदीची मेहनत आहे बाबा तेवढी. सुप्रिया दिदी सकाळी दुपारी संध्याकाळी आणि रात्री 4 टाइम 2-3 महिने लाईव्ह घेतलं तिने. हॅट्स ऑफ. माझ्याने नाही बाबा होणार तेवढं. हा, अरे सुप्रिया दिदी खूप मेहनत घ्यायची. म्हणजे सकाळी, नंतर दुपारी, नंतर संध्याकाळी, नंतर परत रात्री 4 टाइम ती लाईव्ह घ्यायची. मला तर एकदा सुद्धा लाईव्ह म्हणजे दुपारचंच होताना मुश्किल व्हायचं, कारण माझ्या डोळ्यांचा त्रास सुरू झालेला. म्हटलं असू दे, कारण सुप्रिया दिदीने लाईव्ह सुरू करून खूप टाईम झालेला आणि तिला ते करणं गरजेचं होतं, नाही तर तेवढा परत तो वॉच टाईम घट्टच जाणार. सो आता मेरी टर्न है भाई. सुरेश गोड फादर दादा, कुंभार कहाँ है? वीनू, कुंभार कहाँ है? कुंभार है, इधर ही है.
घूम रहे हैं कुंभार, कहाँ गए? उधर ही थे, गावाकडे. आणि स्वतःवर विश्वास ठेव, एक दिल तुझ्या लाईव्ह साठी. हो थँक्यू. आणि स्वतःवर विश्वास ठेव, एक दिल तुझ्या लाईव्ह साठी. हो थँक्यू. कुंभार भी घूम रहे हैं और नेट भी घूम रहा है. हाँ इधर है ना हम इधर बैठे हैं इसलिए नहीं नेटवर्क मिल रहा है. छुट्टी आई है, लाई है छुट्टी, लाई है बड़े दिनों के बाद, गर्मी में छुट्टी लाई है. अहो कुठे हरवलात? इकडे पाऊस पण पडत नाहीये, काल मस्त पडला. ओके विनू, याद किया बोल देना कुंभार को. ओके विनू भाई, मुझे लगा आप केरला वाले भाई हो. मुझे तो पता है विनू भाई. प्रे बोलते घर पे तो इससे भी स्लो नेट होता होगा. मेसेज सेंड करायच्या आधी पेशंट डाउनलोड करावं लागतं. हाँ यस यस विनू भाई, मैं तो जानती हूँ आपको, आप ही भूल गए हमें. गुवाहाटी नहीं आए थे हम. आपकी बेबी कैसी है और भाभी कैसी है? आप छुट्टी पे हो तो इधर आ जाना घूमने के लिए. कुंभार आ रहा है आपके, कुंभार आपका कुंभार आ रहा है विनू भाई. विनू भाई, विनू भाई कुंभार कहाँ है? आ रहे यार, आ रहे देखो. ये बघा, बोला. आंबट होत. नितेश 12 रायगडातून लाईव्ह बघतोय. नमस्कार नितेश दादा. नितेश दादा, मी कोकणातली आहे. मी कोकणातून लाईव्ह. माझा गाव काय एक्स टाकलाय? मी काय टाकलं? दुकान गेलो असतो. एन्जॉय लिव. यस आ जाओ आप भी. कोणता गाव आपलं? सिंधुदुर्ग दादा. सिंधुदुर्गातली. गोइंग वेल. ओके. ओके श्रेया. बकरा की बकरी होती. लहानपणी करवंद एकदम लाल असेल तर बकरा आणि फिकट असेल तर लाल बकरी. ओके. आज आज काय म्हणजे ईद आहे ना, मग खाल्ली बकरी नको. कोकणचा रानमेवा. चला
चला मंडळी, नेक्स्ट टाइम भेटू परत इथं. आता आपण चालतोय. कुठनं जाऊया? गाय कुठे गेली? पप्पा घेऊन गेले का? बघूया ना. नाही, तिथं उभी आहे. बांधलेली आहे हाय माझी. पाठवणार का मला? हो हो, पाठवते पाठवते. बांधलेलीच हा. इकडे जाऊ नको ही. लाईव्ह नाही थांबवते, बघते. हम्म? एका बांधलेली आहे. हम्म. हे बघा, आमका काय मारू केवचा तू का? ते खाली पाठी लागायचं आमच्या. दिलीप दादा म्हणतात नमस्कार ताई, खूप दिवसांनी भेट झाली आहे. येस दिलीप दादा, आम्ही आता जम्मूवरून कोकणात आलोय. प्रतीक्षा ताई, हाय ताई, कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? ओके श्रेया, इकडनं चला. हे कुड्याची शेंगा असत, शेंगा नाही काय ते फुलं. रेश्मा रायकर, इंग्लिशमधून सर्च कर. ओके रेश्मा. कोकणमध्ये आहे का ताई? हो हो प्रतीक्षा ताई, कोकणातच आली आहे मी. बघ, घराच्या पाठी केळीची झाडं आणि ही आहे लिंबू. कोकणची माणसं कशी असा? मस्त असा. मम्मी शोधत होती काय? कशा माका शोधू? हा हा, घेऊन जाते तुका. मेरे को लेकर प्रीतिया माहेरला आली आहे. नकवा हिच्या गोवाला कोकण दाखवाय विसरलो. तुझं गो पण कोकणी असा. मग असाच नाही. लाईव्ह नेटवर्कच काम करणार नाही माझा. सत्ताडे सुयश भारी बोलता हा. सुयश, हाय वहिनी, हाय वहिनी. काय ता काय ता नाही, असंच दाखवतोय, असं दाखवतोय, लाईव्ह दाखवतोय. टाडाव टाडा टाडाव टाडाव टाडाव.
या. त्याच्यावर अरे इंस्टावर मी खय घेते रे बाबा, युट्यूबवर. काय असं काय घातलं तर अरे वा, सगळ्यांची बॅटरी 6%, 3%. माहीत असते लाईव्ह घेणार आहेस, अचानक भयानक लाईव्ह. कलर खेळ, कलर मॅच घेऊन घेतात. कलर मॅच, कोण मग कलर मॅच असं माझ्याकडे वापरू आहे बरं. मंदारा ताई काश्मीरवरून कधी आली? दादा मी आजच आली. मी आज मस्त टाइमपास करतोय, सुट्टी आहे तर. ओके ओके, खूप छान. आजची लाईव्ह छान आहे ताई. थँक्यू प्रतीक्षा ताई. परी असू दे, काय नाही. परी अडे काय नाही. नाही रे, लहान मुलांका नाही घेणे मी. लाईव्ह चालू. ताई प्रशांतता विचार. ओके ओके, बाय प्रेम. सुट्टीला कोकणी वारा. प्रतीक्षा ताई थँक्यू. दुपारची पण लाईव्ह होती 1:15 वाजता. ताई पाऊस आहे का कोकणात? काल लागून गेला आम्ही यायच्या आधी. आज वाट बघतोय तर आलाच नाही. 12 तारीखलाच पाऊस आहे, 12 तारीख नंतर. हा म्हणजे तवसर असंच कधीतरी पडलो तर ना. 1 तारीख नंतर शेतकऱ्यांनी आपली कामं, पाऊस लागल्यानंतर 4 इंगळा पाणी आतमध्ये गेला ना, जमीन ओली झाली की. हा, पण 31 तारखेच्या आधी नाही पेरायचं म्हणतात. पण ह्या म्हणतात की ह्या आधी असं वातावरण कधीच नव्हतं शेतीसाठी. या वर्षी शेतीसाठी चांगलं वातावरण आहे. तुमच्याकडे आला का? मग आमच्याकडे येतो. आमच्याकडे नाही आला आज. ओके, प्रतीक्षा ताई म्हणतात कामात होते ताई जरा दुपारी. ओके प्रतीक्षा ताई. दिलीप दादा म्हणते ताई माझ्यासारखं सुंदर कुणी नाही, तिच्यासारखं कुणी नाही, एवढं छान बोलणारं. ताई ही आई समान असते. थँक्यू दिलीप दादा, थँक्यू. अक्षय दादा म्हणते नेक्स्ट वीक्समध्ये मला मॉर्टिनसला जायचं आहे, मग नंतर सिंगापोर वरून पुण्याला. ओके दादा, मग पुण्याला मजा असणार. नमस्कार, माझ्यासोबत बोला. हे काय तुमच्या आयडीचं नाव? अक्षरदादा फार ट्रॅव्हल आहे नेक्स्ट वीक्स पासून. कठीण आहे ना. जास्तच. हा, नुसतं कंटाळलो गे बाई गरमी. चहा वगैरे झाला का सगळ्यांचा? या पत्र्यांनी पण सगळीकडे आणखी गरम जाता ना. पहिली हवा ही, मग घरात हवाच आहे ना. नाही पहिली तर रात्री हे ना. मॉर्टिसला 9 दिवस आणि सिंगापूरला 8 दिवस आणि पुण्याला किती? कोण काला? अरे त्या उताराच्या काय आता तरी
परेश दादाचा परिसराचा रोल आधी स्टाव करू आणि वाडा हो अशा बारीक झालेली थोडी वराव तिथं दाव का सवडत नाही बाई शाब तिंका परत सुट्टी पण घेऊ होई मग हो थोडी वापस करायला आम्हाला हां तर नाही म्हणतो हम्म, हम्म. मुलांनी यायचं नसतं लाईव्ह मध्ये ओके कोणी नाही दाखवू शकते इंका पोरांका व्हिडिओ मध्ये दाखवू शकतोय लाईव्ह मध्ये नाही दाखवू मॉनिटाईज होत नाही ना म्हणून कुची कोणाचा तुझा कोणाबरोबर हा तर टाइम तर लागणार पॅकिंगला लागतोच टाइम हो आंबे उतरवले का सगळे संपले आंबे दादा आंबे संपले आमच्या काकीने फोन केला आणखी कोणची नाव आहे ना हा? आता काय टाकलं बाकीच्यांका राग येता म्हणून का घेतो आता काय टाकलं कॅप्शनला काय टाकलं आता काय टाकलं आमचं कोकण बघा बाकी कोणाक मस्करी आवडणार नाही करूया ना तर आवडतील टॉमी मिस्टरांना काळ्या काळ्या मिस्टरांना टाकाया शांत बस ते काय बिचाऱ्या घालतास आला बिचारे परेश भाऊजी ते का जगवतात काय झाला का झाला औषधा घालून थोडे दिवस किती जगाने विचारू हा तेव्हा तो बिचार म्हणत देतो आता टक धरून एकदा गेलो परत नाही का तुला उरले का काही हा खाल्ले की आंबो आता खाल्ले खाल्ले तेच शिकायला असतं तो सुतेश बघा मावून बरोबर जात खाली चला मंडळी बाय बाय कंटाळा आला नेटवर्क नाही काम करत झालं किती वेळ झालं किती वेळ झालं काय मधी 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 मंदारा